माटुंगा बियॉन्ड मद्रास कॅफे ह्या आमच्या व्हिडिओच्या घवघवीत यशानंतर आम्ही असं ठरवलं की ह्या 3 फाउंडर्सनी रोज सकाळी जाऊन काहीतरी ट्राय केलं पाहिजे तुमच्यासाठी. आमचं काही नाही त्याच्यामध्ये, आम्हाला खाण्याची हौस आहे का काही नाही. हा, हावरट आहोत का आपण? हो. आम्ही हावरट आहोत हे कबूल करतो. आणि आमचा दुसरा व्लॉग घेऊन येतोय फूड क्रॉलचा. आम्ही आलोय आज ग्रँड रोड स्टेशनच्या बाहेर आणि तिथे बी मेरवान्स अँड को या बेकरीमध्ये आम्ही जाणार आहोत. Today's we have an expert is Paula. बेकरी फॉरेनर. Expert in all things Firang. सँड्रा फ्रॉम बँड्रा. Sandra from Bandra. ओके, सँड्रा फ्रॉम बँड्रा. काय करणार आहे आपण, काय काय ट्राय करणार आहोत? बन मस्का, चहा, ऑल इरानी बेकरी बेकरी प्रॉडक्ट्स. प्रोडक्ट्स. आणि कुठल्या कुठल्या बेकरीज मध्ये जाणार आहोत? वी मेरवान्स, कयानी, याजदार अँड हर्ष. हर्ष HARS म्हणजे हर्षा बोगलेवाला हर्ष नाही तर मग कुठला? HEARSCH. मी एक बाई ठेवली स्पेलिंग सांगायला. Spelling bee, जिंकले. हर्ष. आपण ट्राय काय काय करणार आहोत? इरानी बेकरी प्रोडक्ट्स. बन मस्का चहा तो कंपल्सरी. आणि जिकडे कुठे बिस्किट असतील बिस्किट ना बेकऱ्या दाखवतोय आपण नाश्त्याला. चला चला. नाही का? चला सँड्रा फ्रॉम बँड्रा. ऐनवेळी काय करायचं हे कळलं नाही म्हणून सकाळी सकाळी आम्ही बेकरीत आलेलो आहोत. मुंबईच्या बेकऱ्या पण बघूयात आणि आम्ही सुरू करत आहोत मेरवान. बी मेरवान मेरवान आणि आहे. कंपनी इराणी पालोंजीज रास्पबेरी. जर का तुम्ही इराणी कॅफेमध्ये आलात आणि तुम्ही जर का पालंजीस प्यायला नाही तर तुम्ही हे केलं पाहिजे, त्याच्यातून डुबून नेलं पाहिजे. हेचं पालंजी थोडं त्यात थोडी मारायची. कारण इराणी चाय मला खूप स्वीट लागतं. स्वीट लागतं, गोड लागतं. गोड. मी चहा फक्त बनमस्कासाठी घेतलाय. पुन्हा एक गोष्ट, हो, खूप. कुठलीही बेकरी ट्राय करायची असेल तर पण भाई स्टार्टिंग विथ चाय. I wanted to just taste it first, you know. So it's squishy and soft. Cheers. ते सगळं ते हे करेल एस्थेटिक वालं मी आपलं खाऊन एक्स्ट्रीमली स्वीट ना. हे जर का गोड आहे तर तू ते कशाला घेशील बावळणार का? I feel like the crust is a little chewy. Generally prefer Bran Muska because I like that different texture. खरं ह्या सगळ्या जागांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा माहोलच असतो. फॉर दॅट इट इज लाईक 10 out of 10. जगात भारी जगात भारी. Jagarbari vibes. बन मस्का बनमस्का जिल्ह्यात भारी. जिल्ह्यात भारी. इज देयर समथिंग इन द मिडल बिटवीन जिल्हा आणि त्यांच्या घरी. त्यांच्या चौकात भारी. चौकात भारी. त्यांचा हायेस्ट सेलिंग प्रोडक्ट हा आहे. मावा केक. एक मावा केक आहे. Oh, that's nice. Yeah, it looks really nice and it broke apart also very like a heart. You know How what you break my heart exactly like that. So, दर्दी मावा केक. just look at that crumb. That is like epic. I'm very excited to eat this. कसं आहे? Bye bye. Very nice. जगात भारी. I generally Almost. don't like mawa cake, but Yeah. this is very nice. मराठी लोकांना मावा जस्ट cake. सांगतो ते पॅटीस असं नसतं. एक पॅटी आणि एक पॅटीस. लहानपणीपासून सगळ्याला पॅटीस म्हणालो तर पॅटीस असं काही नसतं. Bitch. का उघडला असेल तो? It just opened like a burger. ह्या ठिकाणी मी एवढंच नमूद करतो की हे असले येऊन धंदे प्लीज कुठल्याही बेकरीत करू नका. You're food vlogging with a Firan. You're gonna see a cross section once in a while, okay? You know what we did? What we used to do? जगात Okay. भारी. I love it because it reminds me of chicken pot pie because it has cooked carrot and it's like, if you ever have a British pot pie, it's really yummy. ग्रीन बेकरी असेल किंवा संतोषचे पॅटीज असतील असे अनेक पुण्यातल्या काही गोष्टी ज्याच्यावर मी त्याच्यावर शब्दा घेतलेल्या आहेत. पण तरी सुद्धा सांगतो वन ऑफ द बेस्ट पॅटीज दॅट आय हॅड. I'll be honest, I'm not a huge fan of bakery products in the morning, but this is very good. I think I should end it with the No. Palate cleanser. Please. Can't believe you went for this instead of chai. It's like Poppins, like I having just- Poppins with soda. Yeah, that's true. I feel like I think our audience might not know. अरे ही सगळी Poppins. जेनजी वगैरे बघतात नाही का आपल्या Even I इकडे? don't know what Poppins is. Poppins. Mary Poppins was named after Poppins Gould.
लोक म्हणायची "ये मेरी पॉपिंग्स आहे." They are getting upset about the shooting here. Yeah. सो आम्ही आत्ता आलोय कयानी बेकरीमध्ये आणि आम्ही चुपचाप असं बोलण्याचं कारण असं आहे की ते मागणं लोक आमच्याकडे बघतायत आणि आम्हाला बहुतेक बाहेर काढणार आहेत कुठल्याही क्षणी. चला खाली ठेवा. ठीक आहे. सो आम्ही बाहेर येऊन ट्राय करतोय. इथे शूट्स वगैरे होतात त्यामुळे ते परवानगी नाही आज शूट करायला, पण ते खूप चांगले होते. ते म्हटले की तुम्ही प्लीज बाहेर थांबून मागे बॅकग्राऊंडला कयानी बेकरी दाखवून तुम्ही ट्राय करू शकता. सो आम्ही बाहेर तिकडे कॉर्नरला उभे राहणार आहोत, ठेवणार आहोत, खाणार आहोत. मागे कयानी दिसेल. तुम्ही आलात की तुम्हालाही ट्राय करता येईल. माझ्या हातात ट्राय करायचं बन मस्का. हे बघा इथे कयानीला खरं तर खिमा पाव, चिकन बोटी. कटलेट, सल्ली बोटी या सगळ्या गोष्टी खूप फेमस आहेत. पण आपण आज त्याची फूड टूर करत नाही. त्यामुळे कमेंट्स मध्ये बता हे लिहू नका की अरे या अगोदर जागे खिमा पाव नाही खाया. तुम्ही असाल हुशार तुमच्या घरी. आम्ही आज बेक्ड गुड्स सकाळी सकाळी खायचे आपले बन मस्का, पॅटीज आणि मावा केक एवढेच फक्त ट्राय करणार आणि त्याचंच रेटिंग करणार. So we have a base level of understanding for all of the bakeries. Otherwise, it's not fair to compare. म्हणजे मेन आयटम सगळेच भारी बनवतात. बेसिक गोष्टी कशा बनवतात हा आजचा आपला विषय आहे. Feeling a little dense at the bottom, but soft. So And this time I have chaha and not raspberry. ते सगळ्याचे दुर्थ नाही. dense and soft are two things. पुले. Like your brain. My God. मी चांगलं पुल्यांबद्दल बोलत होतो हा मेंदूवर घसरली. I like this bun maska better than the last. It's जिल्ह्यात भारी. जरा आम्यावर फोकस कर रे, जरा आम्याचा चेहरा दाखव रे जरा. हा आमचा नवीन मित्र आम्या कुठं काय करतो. आम्याचं असं म्हणणं होतं खूप चांगला बनमस्का आहे, त्याला मी पुण्यात नेणार आहे. त्याला कळलं पाहिजे चांगला बनमस्का काय ते. मुंबईच्या लोकांना किती राग आला असेल. मी एरवी मुंबईची बाजू घेतो पुणेकर असून, पण बनमस्क्याच्या अजून तरी घेऊ शकलेले नाहीये. आपण आता एक व्हेज पॅटी ट्राय करणार आहोत. आता हा जो व्हेज पॅटी आहे जो जसा दिसतो व्हेज पॅटी तसा आहे. Yes. हा Exciting. खरा I'm excited खरा to क्रॉस eat आहे. it. खूप भाजी आहे त्याच्यात. ते म्हणजे आपल्या Capsicum. आई कधी आदल्या रात्रीचं जेवण राहिलं असेल आणि ते आपल्या घशात घालायचं असेल तर कसं पोळीचा रोल वगैरे मध्ये सगळ्या भाज्या घालायची तसं त्यांनी घालून. It's Paula- not capsicum, it's green beans, carrot, and onion. When Paula has children, this is what she'll do. या Put all the. यू आर हॅव्हिंग चिल्ड्रन विथ हुम. आणि हे प्लीज कयानीने असं मानून घेऊ नका तुम्ही आम्हाला बाहेर काढले म्हणून आम्ही हे सगळं बोलतोय. आम्हाला कयानी बेकरी भयंकर आवडते पुण्याचीही. आम्ही आता जे बोलतोय त्याच्यामुळे प्युअरली त्याच्यातल्या ऐवजामुळे आणि त्यात हळद जास्त आहे बेसिकली. टर्मरिक इज ऑल्सो अ लॉट. It's lot, and even there's like very garam masala flavor to it. एक चांगलं आहे फक्त की खूप आहे, म्हणजे ते पॅटीला फसवतात ना आपल्याला आतमध्ये एवढे भाजी टाकतात, तर तसं नाही. त्यांनी भाजीवर मनापासून हे केलं. सो आता आपण ट्राय करणार चिकन पॅटी. Like, हे चिकन अँटी क्लायमॅक्स झाला. this could be great breakfast for students because they're cheap and they're filling. Kayani आय एम सॅड. चौकात भारी. Oh no. चिकन चीज पॅटी कॅन्सल. तर व्हेज पॅटी खूप चांगला आहे. चिकन पॅटी नाही, मजा नाही. बन मस्का ओके. आधीच्या बन मस्क्याच्या नक्की चांगला आहे. So last item, mawa cake. मावा केक. Special mawa cake. Special mawa cake. Special mawa cake. सगळ्यांनी मावा केक खायला या बेकऱ्यांमध्ये जा असं मला वाटतं. You can see zaifar inside. येस प्रिसाइजली दॅट्स द. That's what makes it special. This mawa cake, because of the zaifar, it has actual taste. Like Yeah. it's not just butter and maida. Some kind of a flavor. बोला तुला हे केलं ग मी आता दृष्ट काढली. तुझी जायफळ म्हटलीस नटमेकच्या जागी म्हणून प्रेम करतो मी हिच्यावर. Oh, very nice flavor. Very nice mawa cake. मावा केक जेन्युअनली जगात भारी. म्हणजे बघासा मावा केक भारी होता, पण स्पेशल मावा केक आहे स्पेशल जगात भारी. जगात भारी. Of the trip that we took. So far, out of 2, this is the best chai. नाही जगात भारी चहा मी बनवतो. Maji just better. है ना? हो रोज सकाळी तू पहिली बनवणार असेल तर होतोच आता.
हा जगात भारी आहे चहा म्हणजे चांगला आहे, पण एक खरंच जगात भारी चहा इथेच कुठेतरी भायखळ्याच्या जवळ पारसी कॉलनीच्या आसपास कुठेतरी मिळतो, ज्याच्यात गवती चहा वगैरे सगळं टाकून बनवतात. वन ऑफ द बेस्ट चहा मुंबई दॅट आय हॅव हॅड. So if you all know where it is, please put the address in the comments. भायखळ्याचे आमचे खूप मित्र बघतात व्हिडिओ, प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा कुठे आहे. नक्की प्लीज. मी पेलेल्या चहांपैकी एक होतं आणि जे बंद झालं, जे माझा फेवरेट इराणी चहा होता ते म्हणजे सनराईज कॅफे. सनराईज जेव्हा विकलं गेलं तेव्हा आम्ही जे सनराईजचे चाहते होतो ते सगळे त्या दिवशी तिकडे गर्दी होती आणि इट वॉज लिटरली नाही नॉट मोर्चा, इट वॉज लाईक वन ऑफ द बेस्ट फेअरवेल पार्टीज. सगळे एकमेकांना चहा पाजत होते, खात होते, पित होते, गाणी लागली होती. वन ऑफ द मोस्ट हॅपी अँड सॅड डेज. सनराईज कॅफे बंद पडणे पुण्यात, फारच कमाल. आणि ज्या माणसांनी बंद पडले तो एक पॉलिटिशियन आहे. मी आयुष्यभर माझ्या हे लागतील बद्दुआ तुला. पुढे आलोय आपण. आम्ही सकाळी इकडे खूप आलो लवकर होतो. सकाळी आले आहेत. आले होतो 8 वाजता नाही पण 7 वाजता. 7 वाजता. हा पण ते म्हणाले की 8ला बनमस्का मिळेल ओके. आणि आता 9:30 वाजते आणि पण 2च बनमस्का उरले. ते आम्ही पटकन ऑर्डर करतो त्याच्या आधी आपण उद्याला आलो सांगतोय ला बुलॉन्जरी, याजदानी बेकरी, ला बोलोजी. ला बुलॉन्जरी, हा? ला बुलॉन्जरी. पोरांना आपलं फक्त लॉन्जरी माहिती, ते बोलो बिलो माहित नाही आपल्याला. तर आपण बनमस्का घेणार आहोत. दादा? हा, देतात ना. हा. देतात ना. तू एवढी attitude नको देऊ. ती ते कामात आहेत ना कोण काहीतरी. म्हणते दादा? हे असे माहितीये, त्यांना नव्हता द्यायचा तिला भाव, ते फ्लर्ट करते. I'm very upset with this food tour. It's food crawl. It's becoming adult content. कब आएगा मेरा बनमस्का? अस्सल वेडिंग शूटिंग. This is the benefit of shooting in South Mumbai. There is place to sit everywhere. And all nice fruits. This you can feel is very soft already, very squishy. अँड देर इज अनदर रिझन टू लव्ह इट. ऐकलं की नाही सुनील? द्राक्ष आहेत अंदर. You want a validation for this joke? ते कापतात नाही ते माझे चांगले चांगले लोक. हँड्स डाऊन आजच्या दिवसाला सगळ्यात चांगला बन आहे हा. अनफॉर्च्युनेटली अजूनही पुण्याच्या बाबत एका ठिकाणी मागे पडत आहेत, ते म्हणजे मस्का. एवढा मस्का ना आमच्या बोटाला लागतो खाऊन झाल्यानंतर. नाही perfect आहे. I really don't like it when it's got too much musca. I agree with that in theory, but I feel like बनमस्का means मस्का. Butter makes मैं everything बन good. का बनके बनके बन बन. Who wants to come try? डिरेक्टर साऊंड वाले सगळे निघून गेले मी हे गाणं म्हणलं. तर आम्ही हर्ष बेकरीला गेलो होतो बँड्रामध्ये, पण हर्ष बेकरी बंद होती, मंगळवार बंद असं त्यांनी सांगितलं. तर त्यामुळे आता आम्ही बँड्राचा वेगळा एपिसोड करू. आम्हाला असं सांगण्यात आलं की पहिल्यांदा रेटिंग द्या तुम्ही कुठल्या ठिकाणी काय बेस्ट होतं. सो आम्ही पुन्हा एकदा रिमाइंड करतो, सगळ्यात जे चांगलं पॅटी होतं ते हँड्स डाऊन मेरवान अँड को व्हेज पॅटी, ते फारच अप्रतिम होते त्यांचा व्हेज पॅटी. बनमस्का हँड्स डाऊन शेवटची जागा यजदानी बेकरी. La boulangerie. लॉन्जरीचं ते दुकान होतं तिथे. तर तिथे हे बनमस्का खूप भारी होता. Mawa cake. मावा केक जो होता तो हँड्स डाऊन कयानीचा बेस्ट होता जगात भारी. And Honestly- the chai of Kayani was also nice. Yeah, but frankly, all 3 bakeries had very good mawa cakes. They were very different. And आणि, I don't think we could say our opinion would be the final opinion. या बट तुम्ही तिन्ही ट्राय करा, पण कयानीचा खूप खास होता. Yeah, just let us know if you've tried them. Let us know which is your favorite. तुमचा फेवरेट कुठला आहे. हां, तिन्ही ठिकाणी लकीली मॉइस्ट होते ते तिन्ही केक्स, विच वॉज गुड. असं गळ्याला लागत नव्हता. आणि तुम्ही विचारलं, काही लोक म्हणत होते की कयानीला, आत्ता इकडे एक जण विचारत होता सार्थक म्हणून की खिमा पाव का नाही आणला कयानी. तर हमने भी कयानी कुछ खाया नहीं उधर जाके. ओके बाय.